गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. नमस्कार, मी सविता सचिन फावडे. हा आपला होममेड गणपती बाप्पा. या होममेड गणपती बाप्पासाठी आज आपण बनवत आहोत होममेड उकडीचे मोदक. हे होममेड उकडीचे मोदक मी तुमच्यापर्यंत गोल्डन फूड रेसिपीद्वारे पोचवत आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा गणपती बाप्पाचा मुलगा हे मला कमेंट सेक्शनमध्ये